निबोधत। विवेकी अक्षर विवेकी लेखन सुश्राव्य वाचन श्रवणार्थ चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा रम्य बालकथा अनुभवा अमृताचे शब्द थोर आणि सान सगळ्यांचे कान आनंदावे चालता बोलता ऐकावे पहावे ज्ञानी होत जावे सहजची। नमस्कार. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग सादर करीत आहे प्रकाश बोकील लिखित गोष्टी गोष्टी 50 गोष्टी. अभिवाचन सौ अश्विनी कुलकर्णी. गोष्ट क्रमांक 10. प्रार्थना मनाचा व्यायाम. मुलांनो, मला सांगा, तुमचं शरीर बलवान व्हावं यासाठी तुम्ही काय करता? व्यायाम, होय ना? बरोबर. व्यायामामुळं शरीर तंदुरुस्त राहतं, बळकट आणि निरोगी राहतं. पण तुमच्या मनाचं काय? मन. मुलांनो, हे मन म्हणजे नेमकं काय बरं असतं? येईल सांगता? अवघड आहे ना? पण ते जाऊ दे, आपण नकोच इतकं खोलात जायला. हां, पण एक गोष्ट मात्र नक्की आहे आणि ती म्हणजे प्रत्येकाकडं मन असतंच. ते दाखवता येत नाही हे खरं आहे, पण ते असतं हे नक्की. तुम्ही नाही का अगदी सहजपणे म्हणता कधी कधी की आज माझं मनच लागत नाही आहे कशातच, म्हणता की नाही? मग म्हणजे मन नावाची ही गोष्ट तशी तुमच्या छान ओळखीचीच आहे, त्यात नवीन काहीच नाही आहे. मग आता मला सांगा, या मनाची काळजी कशी घेता तुम्ही? आपलं मन चांगलं असावं यासाठी काय करता तुम्ही? आपलं शरीर शक्तिमान व्हावं यासाठी जसं तुम्ही व्यायाम करता, तसंच मनाच्या बळकटीसाठीही तुम्ही काहीतरी करत असालच की? नक्कीच करता. फक्त ते नेमकं काय करता हे माहीत नाही आहे तुम्हाला, पण मला माहीत आहे. सांगू? तुम्ही ना प्रार्थना म्हणता, श्लोक म्हणता, बाप्पाची आरती करता की नाही हे सगळं? सदा सर्वदा योग तुझा घडावा, किंवा आता विश्वात्मके देवे, किंवा या कुंदेंदु तुषार हार धवला, अशा प्रार्थना म्हणता ना तुम्ही? खूप बरं वाटतं ना प्रार्थना म्हटल्यावर? पण कधी प्रार्थना अगदी मनापासून म्हटल्यावर, होय ना? हाच तर मनाचा व्यायाम. तेव्हा आता आज आपण या प्रार्थनेबद्दलची एक छानशी गोष्ट ऐकूयात. चला तर मग करायची ना सुरुवात आजच्या गोष्टीला? तर आजच्या गोष्टीचा विषय आहे त्यांची खरीखुरी प्रार्थना. मुलांनो, आत्ताच मी त्यांची हा शब्द वापरला. त्यांची म्हणजे कुणाची? सांगते. त्यांची म्हणजे रामकृष्ण परमहंसांची. हे रामकृष्ण मूळचे बंगालमधले. तिथल्या हुगळी नावाच्या जिल्ह्यातील कामारपुकूर नावाच्या एका अगदी छोट्या खेड्यात त्यांचं बालपण गेलं. लहानपणापासूनच त्यांना शाळेत जायची फारशी ओढ अशी कधी वाटलीच नाही. त्याऐवजी छान छान चित्र काढण्यात, मातीच्या सुंदर मूर्ती करण्यात त्यांना खूप मजा वाटे. त्यातच त्यांचं मन रमून जात असे. ते जेव्हा 16-17 वर्षांचे झाले तेव्हा त्यांनी कामारपुकूर हे आपलं गाव सोडलं आणि ते थेट कलकत्ता इथं राहायला आले. या कलकत्त्यापासून 4-5 मैल दूर अंतरावर दक्षिणेश्वर नावाचं एक सुंदर निसर्गरम्य ठिकाण होतं. तिथं एक छानसं मंदिरही होतं, कालीमातेचं. त्या मंदिरात पुजारी म्हणून या रामकृष्णांचे थोरले बंधू
रामकुमार काम करीत होते. रामकृष्ण आपल्या या भावाकडेच राहत होते. हळूहळू मंदिरातील कालीमातेच्या पूजेचं काम पूर्ण वेळ रामकृष्णच करू लागले. रामकृष्णांना परमेश्वराच्या प्रत्यक्ष दर्शनाची प्रचंड ओढ होती. त्यासाठीही काहीही करायची त्यांची तयारीही होती. त्यांची पूजा करायची पद्धतही अत्यंत खास आणि वैशिष्ट्यपूर्ण होती. अगदी मनापासून ते प्रार्थना करायचे. त्यांच्या मते प्रार्थना करायची म्हणजे नेमकं काय करायचं असतं, तर प्रार्थना करायची म्हणजे परमेश्वराचे आभार मानायचे, कृतज्ञता व्यक्त करायची. त्यांच्या मते प्रार्थना करायची इच्छा आपल्या मनातूनच आतूनच आली पाहिजे. कुणीतरी प्रार्थना करायला सांगितलंय म्हणून केलेली प्रार्थना ही खरी प्रार्थना नव्हेच. नाईलाजानं एक रिवाज म्हणून, रीत म्हणून प्रार्थना मुळीच करू नये. निर्जीव साचेबंद प्रार्थना रामकृष्णांना मान्यच नव्हती. पण त्यांच्या या असल्या हटके विचारांमुळेच व्हायचं काय की मध्येच कधीतरी कालीमातेच्या पूजेत, प्रार्थनेत त्यांच्याकडून खूपच मोठ्या त्रुटी राहून जायच्या. एकदा काय झालं, मंदिराची व्यवस्था बघणारी काही अधिकारी माणसं मंदिरात गेली होती. नुकतीच रामकृष्णांनी कालीमातेची पूजा संपवली होती आणि कालीमातेसमोर बसून ते प्रार्थना म्हणत होते. प्रार्थना म्हणण्यात ते पूर्णपणे तल्लीन झाले होते, एकरूप झाले होते. सुगंधी फुलं, धूप, दीप, नैवेद्य सगळं कसं जिथल्या तिथं व्यवस्थित होतं. ते सगळं पाहून आणि रामकृष्णांची ती मधुर गोड आवाजातील प्रार्थना ऐकून ते सर्व अधिकारी विलक्षण खुश झाले, प्रसन्न झाले. रामकृष्ण आपली प्रार्थना म्हणण्यात एवढे एकरूप होऊन गेले होते की पदाधिकारी मंडळी तिथं मंदिरात आली कधी, गेली कधी हे त्यांना समजलंच नाही. पण त्यानंतर पुन्हा एकदा हीच सगळी मंडळी जेव्हा मंदिरात गेली तेव्हा मात्र सगळंच दृश्य बदललेलं होतं. ना फुलं, ना धूप, ना दीप, रामकृष्णांच्या मधुर गोड आवाजातली प्रार्थना तर नाहीच. तो सगळा वेगळाच प्रकार होता. त्यानंतर हे असं नेहमीच होत राहिलं, वारंवार होऊ लागलं. मध्येच उत्तम देखणी पूजा, प्रार्थना, तर मध्येच कधीतरी पूर्ण दुर्लक्ष. त्या अधिकाऱ्यांच्या मनात आलं, हा काय प्रकार आहे. हे असं जेव्हा वारंवार होऊ लागलं तेव्हा मात्र त्या अधिकाऱ्यांनी एक निर्णय घेतला. रामकृष्णांना पुजारी या पदावरून दूर करायचं. उद्या त्यांना हा निर्णय कळवायचा असं ठरलं. आणि रात्री एक वेगळीच घटना घडली. रात्री कालीमातेच्या मंदिरातून अत्यंत गोड आवाजात रामकृष्णांची प्रार्थना ऐकू आली. रामकृष्ण कालीमातेपुढे हात जोडून डोळे मिटून बसलेले. मिटलेल्या डोळ्यांमधून वाहणाऱ्या अश्रुधारा, आर्त स्वरात गायली जाणारी प्रार्थना, सुगंधी फुलं, निरांजनाचा मंद प्रकाश, धुपाचा सुगंध, खूप खूप प्रसन्न वातावरण होतं, भारावलेलं. त्या अधिकाऱ्यांनी जेव्हा सगळं हे बघितलं तेव्हा त्यावेळी ते काहीच बोलले नाहीत. पण दुसऱ्या दिवशी मात्र त्यांनी रामकृष्णांना विचारलं, हे तुमचं काय चाललंय? कधी अजिबातच पूजा, प्रार्थना, आरती काहीच करत नाही, तर कधी देहभान विसरून अत्यंत तल्लीन होऊन ऐन मध्यरात्री सुद्धा तुम्ही तन मनाने प्रार्थनेत बुडून गेलेले असता. या सगळ्याचा अर्थ तरी काय नेमका? रामकृष्ण म्हणाले, माझ्या मनात आतमध्ये खोल कुठेतरी प्रार्थना उमलू लागली, फुलू लागली की आपोआप माझ्याही नकळत मी पूजा करू लागतो, प्रार्थना म्हणू लागतो. शुभ आणि धवल विचारांनी माझं मन तुडुंब भरलं की मनाच्या त्या तशा तरल अवस्थेत माझी प्रार्थना आपोआपच सुरू होते. मुलांनो, ही खरी प्रार्थना, शुद्ध, सात्विक, निर्मळ प्रार्थना. अशा प्रार्थनेमुळं मन निरोगी होणारच, प्रश्नच नाही. कालीमातेच्या मंदिराचे सर्वात ज्येष्ठ व्यवस्थापक होते मधुरबाबू. त्यांनी रामकृष्णांचं मन नेमकं ओळखलं होतं. म्हणूनच तर पुन्हा कधीही रामकृष्णांना पुजारी पदावरून दूर करण्याचा विचार कुणीही केला नाही. दक्षिणेश्वर ही त्यांची तपोभूमी झाली, कर्मभूमी झाली. त्यांनी आयुष्यभर देवपूजा आणि लोकसेवा या दोनच गोष्टींना महत्त्व दिलं. त्यांनी लोकसेवेची भावना इतकी तीव्र केली की याचा प्रत्यक्ष अनुभवच एकदा मधुरबाबांना मिळाला होता. त्याचं असं झालं की एकदा रामकृष्ण तीर्थयात्रेला निघाले होते. तसं तर ते फारच कमी वेळेला दक्षिणेश्वरातून बाहेर पडत, पण यावेळी ते काशीला जायला निघाले होते. त्यांची आईसुद्धा होती त्यांच्याबरोबर. शिवाय काही नातलग,
झालंच तर मधुरबाबू सुद्धा होते. वाटेत थोड्या थोड्या अंतरावर त्यांचा मुक्काम होत असे. या तीर्थयात्रेचा पहिला मुक्काम देवघर या ठिकाणी पडला होता. तसं हे देवघर म्हणजे मोठंच तीर्थक्षेत्र होतं. असंख्य भाविक तिथं रोज येत होते, देवाचं दर्शन घेत होते. रामकृष्णांनीही दर्शन घेतलं आणि ते मंदिराबाहेर आले. समोर बघतात तो काय, कितीतरी दीन दुबळे गरीब भिकारी भीक मागत उभे होते. दुःखी कष्टी भुकेलेले व्याकुळ लोक ते. त्यांना पाहून रामकृष्ण विलक्षण हळवे झाले. ते मधुरबाबूंना म्हणाले, मधुरजी, बघितलीत ना कालीमातेची लेकरं किती भुकेली आहेत. धड कपडेही नाहीत त्यांच्या अंगावर. त्यांना काहीतरी खायला द्या. मधुरबाबूंनी एकदा समोर नजर टाकली. किती याचक समोर आहेत याचा अंदाज घेतला आणि ते विचारात पडले. खूपच माणसं होती. इतक्या सगळ्या माणसांना जेवण देणं, तेही पोटभर, अवघड होतं. त्यासाठी लागणारे पुरेसे पैसे त्यावेळी त्यांच्याकडे नव्हते. शिवाय काशी यात्रेसाठी पैसे शिल्लक ठेवणं गरजेचं होतं. आत्ता कुठं यात्रा सुरू झाली होती. पहिलाच मुक्काम होता तो. त्यामुळं मधुरबाबूंनी सांगून टाकलं, बाबा, या इतक्या सगळ्या लोकांना जेवण देणं आत्ता जमणार नाही आपल्याला. खूप अवघड आहे. पण रामकृष्ण हे असं काही ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हते. या सगळ्यांना आत्ता जेवण मिळायलाच पाहिजे असा हट्टच धरून बसले ते. इतकेच नव्हे तर ते चक्क रस्त्यावर जाऊन त्या भिकाऱ्यांच्यातच बसले. त्यांना त्या भिकाऱ्यांची इतकी कणव वाटत होती की ते अक्षरशः रडू लागले. रडत रडतच ते मधुरबाबूंना म्हणाले, मी नाही काशी यात्रेला जाणार. या सगळ्यांना इथं हे असं उपाशी ठेवून कसा जाऊ मी काशीला? मला नाही जमणार ते. मग मात्र मधुरबाबूंना दुसरा काही मार्गच उरला नव्हता. मोठी खटपट करून त्यांनी त्या सर्वांच्या पोटभर भोजनाची व्यवस्था केली. मगच रामकृष्णांनी काशी यात्रेच्या पुढील प्रवासाची सुरुवात केली. मुलांनो, यालाच म्हणतात खरी प्रार्थना. यालाच म्हणतात मनाचा व्यायाम. विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच MPRV गेली 35 वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्र जागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. 135 हून अधिक पुस्तके, 10 लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे 30. संपर्क क्रमांक 9881061686.